पण हल्ली काय होतं, रोज सकाळी उठलं का पहिला पारिजातकावर लक्ष जातं. हा स्टोव आहे आमच्या मुंबईच्या काकींचा. भली मोठी हे लाईन बघा लागलेली आहे. फेरीचा विषय नाही, माझ्या मुलांना शाळेत सोडायचं होतं. अच्छा ना. फ्रायसाठी एक 3-4 प्रकारच्या डाळी आहेत. म्हणजे ही बघा, ही चणा डाळ आहे. आणि आज पण बघा मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे कोवळावाला, तो मी आता टाकते ह्याच्यामध्ये. स्लो गॅसवरती आपल्याला हा भात आहे ना शिजवून घ्यायचा. झटपट रेसिपी. सकाळ झाली. गणपती बाप्पा सुकलेत का अजून ओले आहेत बघा. जरा सुकल्यानंतर घरात घ्यायला पाहिजे. आणि भाग्या शेरूची मस्ती चालू आहे घरामध्ये. हा बघा जरा म्हणून मी बंद केला आहे. वातावरण इतकं थंड आहे ना, म्हणजे थंडी पडते ना तसं झालेलं आहे. धुकं बघा, हे धुकं की नाही आत्ता आलेलं आहे. मगाशी मी बाहेर बसले होते 1-10 मिनटं, अजिबात धुकं नव्हतं. म्हणजे मला असं वाटतं की पाऊस गेला आणि थंडी चालू झाली ना, असं वातावरण झालेलं आहे. थांब बस, तुम्हाला मी पारिजात दाखवते. ती बघा वरती फुलं आहेत, दिसत आहेत मला. रोज रोज दाखवते ना तुम्हाला मी, नवीन आहे ना आता, त्याच्यामुळे हाही बघा पडतात फुलं. ही बघा जास्त नाही आहेत, पण एक 4-5 आताचं झाड आहे ना आपलं, म्हणजे धरायला लागलं आहे फुलांचं. पण हल्ली काय होतं, रोज सकाळी उठलं का पहिला पारिजातकावर लक्ष जातं. रोज एक 3-4 दिवसापासून सुरुवात झालेली आहे. ही खाली पडलेली फुलं उचलते मी. हे बघा. आणि पारिजात कृष्णाला आवडतो हे मला माहीत नव्हतं. आपल्या एका ताईने कमेंट करून त्याशी सांगितलं होतं. फुलं जमा करून आहे ना आतमध्ये ठेवतो घरामध्ये. हे असं मी शाळेत जाताना रोज करायची. तो बघा शेरू ओरडतोय. चला आता हळूहळू हे झाड भरेल आता. बघा बापरे, बघा कसं एकाएकी सगळं धुकं आलेलं आहे. मगाशी अजिबात असं धुकं नव्हतं. आणि हे बघा, ही चमेली ती पण फुलले. आता ही नंतरला काढणार, देवाची पूजा करणार तेव्हा. आणि ते सोनटक्का ते पण फुललेलं आहे. हे बघा चहा तयार झालेला आहे. आत्ताच गॅसने बंद केला. आता गाळून घेते. सुरुवात चहापासून. आणि हा बघा शेरू. भाग्या कुठे? मस्ती करून झालेले आहेत सकाळी सकाळी भरपूर. खूप मस्ती करून झालेले आहेत. वाघ्या इकडे, वाघ्या धर. ए वाघुली, तुझा पट्टा काय आला? पट्टा कुठं आहे? हा बघा आला ना, वाघुली आला ना आमचा. काय रे, मस्ती करून झाली? खूप मस्ती करून झाली, खूप मस्ती करून झाली. काय ते दादाची बॅग आहे, करणं काय हात हे करू. चूल आपली धुमसते. होऊ दे सगळं जरा धूर. घरात गेला मच्छर पळून जातील. तर कुणाच्या आम्हाला चहा दिले ना, ह्यांना नाही दिले बिस्किट. हे दोघं जरा वाटेकरी आहेत. जेव्हा पण ते सकाळी चहा प्यायला बसतात ना, म्हणजे ते कसे फक्त चहा पित नाही, त्याला ते ॲसिडिटी होते ना म्हणून. मग ते जोडीला बिस्किट वगैरे असं काहीतरी खायचं. पण जेव्हा पण ते चहा प्यायला घेतात सकाळी किंवा संध्याकाळी, दोघंजणं हे हजर असतात वाटणीला. अजिबात ते जरासं तर खाल्ल्याशिवाय हलणार नाही असं आहे ते. क्रीमवाला बिस्किट आहे, खातील दोघंजणं. क्रीमवाला आहे ना, तर नको झाला ते. पार्ले बिस्किट हवा त्यांना. चला चहा पिऊया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. तर आता थोड्या वेळाने की आम्हाला निघायचं आहे CNG भरायला. मेन म्हणजे हा सिलेंडर बघा घेतला आहे, गाडीत ठेवला आहे. म्हणजे 2-3 कामं आहेत तरळ्यामध्ये. आणि हा बघा हा स्टोव तुम्हाला दाखवते. हा स्टोव आहे आमच्या मुंबईच्या काकींचा. तो रिपेअर करायचा आहे. आता ह्याच्यासाठी खूप भटकावं लागणार, कारण आता हे असे स्टोव कोण वापरत नाही, कारण रॉकेल वगैरे बंद झालेलं आहे. मिळत नाही आता रेशन कार्डवरती. बघू आता कुठे होते ते.
काय माहिती त्याला काय झालं आहे ते. चला पटापटाने घरातलं आवरून घेते आणि मग लगेच आहे ना निघायचं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. ते बघा वाघ्या शेरू दोघंजण समजलेले आहेत की मी आता बाहेर चालले. म्हणजे अचानकपणे सगळं जावं लागलं. CNGचा मेसेज आला. काय होतं आता सणावारचे बघा दिवस चालू झालेत ना, त्याच्यामुळे CNG आता आली ना का मिळत नाही. मग आणि नंतर मग खूप प्रॉब्लेम होते बाहेर जाते वेळी आणि मग मोठ्या रांगा लागतात. त्याच्यामुळे आत्ता मेसेज आला काहीतरी 7 वाजता. लगेच आम्ही निघालो. बाकी पुढे म्हटलं बघूया. घरातलं काही काम केलेलं नाही, सगळं तसंच काम आहे. 1 मिनटं जरा व्हिडिओ चालू आहे, आवाज जरा कमी करा. हा बघा शूटिंग करते आणि यांचं असं चालू असतं. म्हणजे पहिला हे महत्त्वाचं काम आहे. आणि सिलेंडर तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, सिलेंडर पण घरातला कधी पण संपेल. त्याच्यामुळे मी पण आता चालेल, नाही तर मग परत डबल फेरी पुन्हा बाजारात मारावी लागणार. मग आता हे गॅस भरायला वेळ तर जाणारच आहे, तोपर्यंत 8:30-9 तर होतीलच. आता 2-3 कामं आहेत ती म्हटलं होऊन जातील. कुणाला आहे घरात वाघ्या शेरूजवळ दोघंजणं बघा कसे हे करतात. कुणाला जरा बाहेर घेऊन जा. चला निघूया पटकन, खूप लेट झालं आहे. हे बघा पोचलो पेट्रोल पंपवरती आणि भली मोठी हे लाईन बघा लागलेली आहे. म्हणजे मला वाटतं 1-1.5 तास ते आरामात जाईल. रिक्षाची लाईन डबल लागलेली आहे आणि आपल्या 4 व्हीलरची आहे सिंगल लाईन आहे. पण वेळ जाणारच आहे. कुणालच्या बाबा गेले तिथे बघायला काय चाललं आहे ते, कारण गाड्या आल्यापासून ना एकही गाडी हललेली नाही आहे. लाईट गेली का काय चेक करावं लागेल. हे बघा आम्ही आता जवळजवळ 1.5 तास पेट्रोल पंपवरती होतो आणि आता निघालो आहे तळ्यामध्ये. म्हणजे गॅस सिलेंडर वगैरे घ्यायचं आहे ना, आणि दुसरी पण 2-3 कामं आहेत. इतका वेळ गेला बघा. 8 वाजता 8:45ला निघालो घरात. वाजले किती आता सांग? आता झाले 9:45 झाले. 2 तास झाले. मग 2 म्हणजे मी 1.5 तास बोलली तरी पण. गॅस मिळाला ती मोठी गोष्ट झाली. पण आज दिवसभर गॅस आहे तर सगळी कामं बघा झाली. आणि मी आता इथे ना स्टोव दिला आहे रिपेअर करायला, पण ते आहे नाही आहेत. आपल्याला 1 तास थांबावं लागेल इथे. हे बघा वेळ जाईल ना, सकाळची वेळ आहे ना. हां तेच, चला थांबूया थोडा वेळ इथेच. आता उगा डबल फेरी झाली असते. नाही फेरीचा विषय नाही, माझ्या मुलांना शाळेत सोडायचं होतं. अच्छा नाही आम्हाला लांबनं यावं लागतं ना. हां आले आम्ही 5-6 जण होतो पूर्वी. आता कामं आता स्टोववाला वगैरे आता. हो पण रॉकेल कुठे मिळतं आता? रॉकेल बंद झालं ना आता. डिझेल वापरतात. डिझेलवरती पण डिझेलचे बर्नर खराब लवकर होतो, बाकी काय नाही. बाकी काय होत नाही, बर्नर तुटून जातो. पण ते रेशनवरती आता बंद झालं ना, रॉकेल मिळतंय कुठे आता? आपला फक्त जिल्हा बंद आहे, रत्नागिरी जिल्ह्यात मिळते राखेल सगळं. अच्छा हां राजापूरपासून सगळं घेऊन येतात लोक. पण तुमचा धंदा आता कमी झाला असेल ना? पण आमचा शापच बसला. पण काय आम्ही गॅस बीस आम्ही कुकर मिक्सर काय नाही करत असतो म्हणून आमचं जमतोय. हां करणार पोटासाठी काहीतरी करायचं म्हणून हे बंद झालं म्हणून ते बघा ते शिवण क्लासचं शिवायचं बिवायचं काहीतरी काम. अच्छा काहीतरी काम करू काय तू करतो. हां हे मिळत नाही. हां मिळत जर 5 मिनिट. तर घरी बघा आम्ही येऊन किती झाला टाईम झाला, अर्धा-पाऊण तास झालेला आहे. घरी पाऊल टाकलं आणि जोरदार पाऊस चालू झाला. त्याच्यामुळे थोडेसे कपडे पण ओले झाले होते. काम सगळं बाकी आहे घरातलं. म्हणजे आत्ता आल्यावरती थोडंसं आटपलं आणि बहुतेक काम बाकी आहे. अजून जेवण करायचं बाकी आहे. काय करायचं अजून काही विचार नाही केला. नाश्ता ना येताना मी घेऊन आले होते, म्हणजे वडापाव आणले होते आम्ही, ते खाल्ले कुणालने वगैरे. आणि त्याने पण मॅगी बनवून खाल्ली होती. म्हणजे खूप असा वेगळा दिवस गेला धावपळीचा, पण जाणे ना खूप गरजेचं होतं. म्हणून मग सकाळच आम्ही गेलो. सगळे कामं ना झालेलेच वेळेत. आता वरती की नाही फॅन चालू आहे. मला वाटतं फॅनचा आवाज रेकॉर्ड होणार आहे, कारण गरमी ना खूप होते. त्याच्यामुळे फॅन चालू ठेवला आहे. म्हटलं होऊ दे थोडासा, आणि तो स्लो पण होत नाही. त्याच्यामुळे आहे तसंच शूट चालू केलं. कुणाला जेव्हा आता थकलेत ते बघा, आत्ता ते हातपाय धुवून आले. त्यांना म्हणजे जावा हातपाय धुवा, तेव्हा ते उठले.
फ्रेश होतं. मग गेले 2 दिवस ना आम्ही जायला बघा होतो CNG भरायचे पण ते काही ना काही कारणामुळे आणि त्या गाड्या पण कशा लेट यायच्या म्हणजे मध्यरात्री किंवा उशिरा रात्री एकदम थोडं असं जाऊन म्हटलं कधी जाणार आणि कधी येणार आणि बाकीची पण आमची जी कामं होती ना ती करणं गरजेचं होतं कारण डबल फेऱ्या मारायचं इतक्या लांब जायचं पुन्हा ते CNGचं परत हे होतं की म्हणजे पुरत नाही मग CNG आणि मग 10 वेळा मग फेऱ्या मारायला पण बरं वाटत नाही मग डबल खर्च होतो त्याच्यामुळे मग एका ह्यातच सगळं काम करण्याचा आमचा विचार असतो आणि तसं झालं पण सगळं कामं आमची झालेली आहेत आता घरातलं काय होईल दिवसभर हो की नाही जेवण तर बघते का तरी साधं सिंपल बनवते आणि बाकीचं पण काय आहे ते आणि सिंपल म्हणजे काय डाळ आणि भात भाजी नको थोडी ना फ्राय काय ठेवतं कुठली दाल फ्राय आणि भात बघूया आता काहीतरी बनवते जे काय बनवीन ते तुम्हाला मी दाखवीन आज की नाही शॉर्टकटमध्ये आता जेवण करते हे तांदूळ बघा इथे भिजत घातले तर हे बासमती तांदूळ आहेत म्हणजे जिरा राईस बनवणार येतं पटकन आणि इथे डाळ घेतले दाल फ्रायसाठी एक 3-4 प्रकारच्या डाळी आहेत म्हणजे ही बघा ही चणा डाळ आहे तुरीची डाळ ही मुगाची डाळ आणि ही मसूर डाळ आता हे म्हणजे हे एकत्र कसं सगळं जरा भिजत घालते एक 10 मिनटं भिजवायचे म्हणजे पटकन शिजते ना डाळ आता ही डायरेक्ट कुकरला ना फोडणी घालायची खूप मस्त लागते ही दाल फ्राय त्याला नाही थोडं मस्ती आहे ना मस्ती करतो ना तो तर हे बघा हे भिजतंय ना तोपर्यंत इथे मी चहा ठेवलाय गरम करत हा सकाळचा चहा तर थोडासा पितो म्हणजे जरा एनर्जी येईल काम करण्यासाठी तर कुणालच्या बाबा आणि मी आम्ही 2 जण पिणार आहे आणि इथे काय झालंय भाग्याला सोडलंय ना हे बघा भाग्या दादाचा लाडका आहे ना हां त्याच्यामुळे जरा शेरूला त्रास होतोय काय त्याला मसाज करतोय हां मी त्याने काही खाल्लं नाही आज बघा वाघ्याने असाच आहे काहीच नाही त्याने खाल्ला नाही सकाळी आम्ही नव्हतो ना त्याच्यामुळे हां तर त्यासाठी खाऊ बनवला तो पण नाही खाल्ला पण शेरूने मात्र सगळं खाल्ला नाही हां पेडिग्री देऊन पण त्यांनी नाही खाल्लं शेरूने खाल्ला सगळं त्याचं तर इथे बघा मी घेतलेलं आहे जिरा राईस करायला तर जिरा राईस करताना त्यात बघा मी कढईमध्ये काय टाकलं आहे थोडंसं घी टाकायचं अर्धा चमचा आणि ह्यात 2-3 काळी मिरी 1-2 लवंग आणि हे बघा हे तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं हे कसं झटपट पण होतं आणि चवीला खूप छान लागतं त्याच्यामुळे असं कधी उशीर झाला असेल ना तर खूप छान म्हणजे चांगलं लागतं आवडतं आमच्याकडे पण खायला म्हणजे चला चटकन तुमच्याशी म्हटलं शेअर करते आणि तांदूळ फक्त भिजत घालायचे हे बघा आता हे झालं गरम आता यात पाणी टाकते आता जितके तांदूळ घेतले असेल त्या डबल पाणी टाकायचं झाली आता ही फोडणी करून झाली आता मला वाटतं मी 3 वाट्या तांदूळ घेतात ना म्हणजे 6 वाट्या मी त्याच्यामध्ये पाणी टाकते मग हे बघा हे शेवटची 1 वाटी झाल्या 6 वाट्या गॅस फास्ट करते आता मी ह्याच्यामध्ये मीठ नाही टाकणार आहे आता कोणाकोणाला बघा मीठ आवडतं भातामध्ये पण आमच्याकडे आवडत नाही त्याच्यामुळे मी भातामध्ये कधीच मीठ नाही टाकत आता ह्याला उकळी आली का लगेच मग ते तांदूळ जे आहेत ना भिजत ठेवलेले ते घालूया आपण आता ह्याला उकळी येते तोपर्यंत पटकन मी ना डाळीला फोडणी करून घेते आणि इथे बघा मी दाल फ्राय बनवायला घेतले आणि कढई की नाही कुणाला सकाळी मॅगी बनवून तीच कढई घेतली आणि तेल जास्त गरम झालं त्याच्यामुळे बघा अशी करपल्यासारखी झाली थोडीशी राई टाकले आता राई जरा तडतडली का त्यात टाकते हिंग हिंग झालं का 1 तमालपत्र लाल मिरची हे कढीपत्ता आणि कांदा हे आहे लसूण नंतर जिरं सगळं लाल करून घ्यायचं व्यवस्थित कढईमध्ये फक्त मी फोडणी देणार आहे आणि फोडणी देऊन झाली का डाळ टाकणार आहे कुकरमध्ये फोडणी आता होत आली आता टाकते टॅमॅटो आणि हिरवा टॅमॅटो टाकलेला आहे आपल्या बागेतला टॅमॅटो आता माझ्याकडे पिकलेलं नाही आहे त्याच्यामुळे तिखट मसाला आपल्या चवीप्रमाणे थोडीशी हळद आणि जरा परतून घ्यायचं 2 मिनटं आता ही जी डाळ आहे ना भिजवलेली ही बघा ही मी सगळं टाकते त्याच्यामध्ये आता आपल्याला एका ताईंची कमेंट होती मागच्या वेळेला की कोथिंबीर नसेल तर तुम्ही शेवगा असतो ना
म्हणजे शेवग्याच्या शेंगा बघा, त्याचा कोवळा पाला तुम्ही टाका. आणि मी त्या पद्धतीने काल रात्री करून बघितलं, खूप मस्त झालं होतं. आणि आज पण बघा मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे कोवळावाला, तो मी आता टाकते ह्याच्यामध्ये. म्हणजे एकदम मस्त भारी झाली होती. मसूरची आमटी केली होती काल रात्री ना मी ती. आता हे जरा मिक्स करून घेते. आता हे मी टाकते सर्व कुकरमध्ये. जर मीठ टाकायचं बाकी आहे, आता कुकरमध्ये ट्रान्सफर करूया. कुकरमध्ये टाकली डाळ. आता आपल्या गरजेप्रमाणे त्यात पाणी टाकलं मी. आता ही जास्त पातळ नसते ठेवायची ना. आता मीठ टाकते चवीप्रमाणे आणि थोडासा गरम मसाला. आता हे असं मिक्स करूया. आता झाकण लावून घेते आणि 4 शिट्ट्या करूया आपण. गॅस ना जागा जरा चेंज करते मी. बघा इथे पाण्याला ना उकळी पण आली आपल्या भाताच्या. हे इथे ठेवते आणि हा कुकर इथे ठेवते. गॅस फास्ट. ते बघा आपल्या भाताच्या पाण्याला बघा उकळी आली आणि रंग बघा कसा चेंज झालाय ते गरम मसाल्यामुळे. आता हे तांदूळ आपण टाकूया. स्लो गॅसवरती आपल्याला हा भात आहे ना शिजवून घ्यायचा, जसं आपण नॉर्मल भात करतो तसाच. सगळं व्यवस्थित. आता इथे गॅस आहे ना स्लो करते आणि झाकण ठेवते वरती. एक 10 मिनिटामध्ये रेडी होऊन जाईल. आवाज कमी कर, आमच्याकडे बघा गाणे चालू आहेत. आता हा भात आहे ना आपण झाला तर असणारच. हे बघा. आणि कुकरची पण एक शेवटची शिट्टी. बघा झालाय भात आणि कसा मोकळा झालाय बघा. आता गॅस आहे ना हा बंद करते भाताचा. जरा गार होऊ दे. आणि आता ही ते शेवटची एक शिट्टी बाकी आहे. तर जेवण बघा आपलं तयार झालं आहे. आपला जिरा राईस झटपट आजचा मेनू आहे. जोडीला लोणचं, काकडी आणि ही बघा ही आपली दाल फ्राय. बघा इतकी घट्ट आणि ह्याच्यापेक्षा पण अजून घट्ट असेल ना तरी पण अजून छान लागते. वाटीमध्ये अशी म्हणजे असं कधी उशीर झाला ना का असं झटपट आपण ना बनवू शकतो. वेगळं छान लागतं. म्हणजे भाजीची गरज नाही भासत. चला तयार झटपट रेसिपी. आणि हे बघा सगळं किचन वगैरे आवरून झालेलं आहे. जरा पाणी पिते. शेवटचं काम नाही म्हणणार, अजून माझं एडिटिंगचं काम बाकी आहे. आणि एडिटिंग झाल्यानंतर कपडे धुवायचे बाकी आहेत. म्हणजे हे असं एक दिवस कुठं आपण गेलो ना का अशी सर्व कामाची की नाही गडबड होऊन जाते. भाग्या शेरू दोघं पण झोपलेत. कुणालचे बाबा पण आता आराम करतात. कुणाल त्याचा अभ्यास म्हणजे त्याचं काय चालू आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. म्हणजे बोलतात अनपेक्षित आलेला दिवस असा आजचा माझा दिवस गेलेला आहे. म्हणजे काही ठरवलं नव्हतं, त्या मेसेजवरती सर्व अवलंबून होतो आजचा दिवस आणि सेम तसंच झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.